हां बघा, एक्सरसाइज 3.2 बी मधली जे मी सांगितलं की एकाच टाईपचे प्रॉब्लेम्स याच्यामध्ये आता इथे किती आता इथे एकाच म्हणजे 3.2 बी मध्ये प्रॉब्लेम्स टाईप वाईज आलेले आहे, पण त्यांनी टाईप सेपरेट घेतल्या नाही आहे. तर ही त्यातली चौथी टाईप आहे की ज्याचे प्रॉब्लेम्स येतात. बघूया. टाईप आहे इंटिग्रेशन ऑफ द टाईप रे. टाईपचे प्रॉब्लेम्स बघा. इंटिग्रल ऑफ dx अपॉन a प्लस बी साइन x किंवा रे dx अपॉन a प्लस बी cos x किंवा dx अपॉन a प्लस बी cos x प्लस c sin of x वेअर रे a b c आर कॉन्स्टंट, नाही का. मग काय म्हणायचं की इन धिस टाइप ऑफ प्रॉब्लेम ओके कॅन बी सॉल्व बाय युजिंग अ प्रॉपर सबस्टिट्यूशन. काय पुटअप ठेवायचं या अशा टाइपच्या प्रॉब्लेम मध्ये tan x/2 इज इक्वल टू t. मग याला आपण डिफरन्शिएट करतो विथ रिस्पेक्ट टू कोण येतं x. ओके वी गेट द व्हॅल्यूज ऑफ dx sin x and cos x in terms of t and convert the problem in terms of new variable t and solve by previous method. म्हणजे कोणती एक तर कंप्लीटिंग स्क्वेअर नाहीतर एक परफेक्ट स्क्वेअर. मग आपण याला dx sin x आणि cos x च्या कशा काय व्हॅल्यू येतात ते बघूया. मग काय म्हणतो तो पुट रे tan x/2 इज इक्वल टू t. ठीक आहे. मग याला डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू x रे. तर काय म्हणतो आपण sec स्क्वेअर पहा ना याचा, याला कॅपिटल X कॉल केलं तर tan x चा डेरिव्हेटिव्ह किती येतो sec स्क्वेअर x/2. ज्याला कन्सिडर केलं त्याचा डेरिव्हेटिव्ह किती येतो 1/2 इज इक्वल टू dt अपॉन dx. dx ला क्रॉस केलाय 2 ला इकडे क्रॉस केलाय sec स्क्वेअर x/2 dx इज इक्वल टू टॉइस dt. मग रे 1 प्लस tan स्क्वेअर x/2 dx sec स्क्वेअर चा फॉर्म्युला 1 प्लस tan स्क्वेअर थीटा म्हणजे x/2 इज इक्वल टू टॉइस dt. मग tan x/2 ची व्हॅल्यू t, तर 1 प्लस t स्क्वेअर dx ची व्हॅल्यू किती येणार टॉइस dt. मग dx ची व्हॅल्यू सांगा टॉइस dt अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. तर sin x ची व्हॅल्यू किती 2 tan x/2 अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर x/2. हा फॉर्म्युला माहित आहे आपल्याला. tan x ची व्हॅल्यू t रे म्हणजे 2 tan किती येतं बघा 2 tan हियर 2 tan t म्हणजे आता 2 tan x/2 ची व्हॅल्यू t ना, तर 2t अपॉन 1 प्लस t स्क्वेअर कोणाची व्हॅल्यू sin x ची. आता त्याचप्रमाणे cos x चा फॉर्म्युला इन द टर्म्स ऑफ tan म्हणतो आपण 1 प्लस tan स्क्वेअर x/2 अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर x/2. ओके तर काय म्हणता येईल tan x ची व्हॅल्यू t आहे तर cos x ची व्हॅल्यू 1 मायनस t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. ओके तर याच टाइपचं कन्वर्शन आपल्याला याच्यामध्ये घेता येईल. म्हणजे जर प्रॉब्लेम a प्लस b sin x a प्लस b cos x किंवा a प्लस b cos x c sin x असेल तर या टाइपच्या प्रॉब्लेम मध्ये tan x/2 पुटअप ठेवा. पुन्हा प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला ही प्रोसिजर लिहायची गरज नाहीये. डायरेक्टली तुम्ही dx ची व्हॅल्यू किती लक्षात ठेवायची 2dt अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. sin x ची व्हॅल्यू 2t अपॉन 1 प्लस t स्क्वेअर आणि cos x ची व्हॅल्यू आहे 1 मायनस t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. ओके तर आता याच्यामध्येच दुसरी सुद्धा टाइप येते ती म्हणजे ती बघूया आपण आता इथे. ठीक आहे आता त्याच टाइप मध्ये मागच्या टाइप मध्ये काय होतं की समजा प्रॉब्लेम मध्ये sin x cos x किंवा हियर sin आणि cos चं कॉम्बिनेशन असेल तर आपण tan x/2 पुटअप ठेवत होतो. पण आता हीच टाइप आहे याच्या वेगळं कन्वर्शन आहे. मग dx अपॉन रे a प्लस b sin 2x किंवा a प्लस b cos 2x किंवा a प्लस b cos 2x c sin 2x असेल तर a b c आर कॉन्स्टंट. प्रोसिजर तीच आहे त्याची. मग काय म्हणणार मी इन धिस टाइप ऑफ प्रॉब्लेम कॅन बी सॉल्व बाय युजिंग सबस्टिट्यूशन. मागच्या याच्यामध्ये sin x असताना tan x/2 पुट ठेवायचं. आता जर tan x असेल आता इथे याच्यामध्ये आता sin 2x किंवा cos 2x असेल तर तुम्हाला पुट ठेवायचं आहे tan x t. याला डिफरन्शिएट करायचं विथ रिस्पेक्ट टू x. तर कोणाची व्हॅल्यू निघेल हियर बघा dx ची व्हॅल्यू नंतर sin 2x आणि cos 2x च्या व्हॅल्यू काढायच्या इन टर्म्स ऑफ t and convert the problem previous method. ओके आता प्रोसिजर तीच आहे. tan x t ठेवलं तर याचा डेरिव्हेटिव्ह sec स्क्वेअर x dt अपॉन dx. dx ला क्रॉस केलं sec स्क्वेअर x dx ची व्हॅल्यू dt. sec स्क्वेअर हे 1 प्लस tan स्क्वेअर x dx dt.
मग टॅनची व्हॅल्यू किती टी 1 प्लस टी स्क्वेअर dx इज इक्वल टू dt. तर dx ची व्हॅल्यू dt अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. साइन आता इथे साइन किती येणार साइन 2x येतो नाही का. साइन 2x ची व्हॅल्यू तीच आहे फॉर्म्युला तो 2 tan x अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर x म्हणजे किती येतं बघूया. these are sin 2x ची व्हॅल्यू 2t अपॉन 1 प्लस t स्क्वेअर आणि cos 2x ची व्हॅल्यू 1 मायनस t tan स्क्वेअर x अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर x म्हणजे याची व्हॅल्यू येणार किती cos 2x ची 1 मायनस t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. म्हणजे दोन्ही याच्यामध्ये फक्त काय सबस्टिट्यूशन बदलतं. sin x किंवा cos x असेल प्रॉब्लेम मध्ये तर 2 tan x/2 इज इक्वल टू t. ओके आणि dx ची व्हॅल्यू 2 dt अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. sin x ची व्हॅल्यू 2t अपॉन 1 प्लस t स्क्वेअर आणि cos x ची व्हॅल्यू येणार 1 मायनस t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. जर प्रॉब्लेम मध्ये sin 2x आणि cos 2x असेल तर आपल्याला सबस्टिट्यूशन बदलतं. tan x t ठेवतो आपण. dx ची व्हॅल्यू तिकडे जसं टॉइस dt होतं फक्त इथे dt अपॉन 1 प्लस t स्क्वेअर आणि sin 2x ची व्हॅल्यू 2t अपॉन 1 प्लस t स्क्वेअर आणि cos ची सुद्धा तीच व्हॅल्यू आहे. ठीक आहे. आपण आता या टाइपवर प्रॉब्लेम्स बघूया. ठीक आहे. ही झाली टाइप बेसिक कन्वर्शन. ठीक आहे. तुम्हाला जर हे चॅनल आवडलं असेल तर त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि काही तुमचे कमेंट्स असतील तर ते कमेंट सुद्धा त्याच्यामध्ये द्यायचे आहे. ठीक आहे. बघा आता याच टाइपवर प्रॉब्लेम्स आपण बघूया. काय प्रॉब्लेम्स लक्ष द्या. dx अपॉन 5 मायनस 4 रे किती येतं cos x ना. ठीक आहे. म्हणजे आता टाइप कोणता आता एक्सरसाइज 3.2 बी मधले प्रॉब्लेम्स आहे. मग आता इथे पहा प्रॉब्लेम बघितल्यानंतर तुम्हाला टाइप आठवली पाहिजे. काय सांगितलं आपण a प्लस बी साइन एक्स किंवा a प्लस बी कॉस एक्स असेल तर काय पुट ठेवायचं म्हटलं मी लक्ष द्या. पुट किती tan x/2 इज इक्वल टू t. पूर्ण आता डिटेल सॉल्व करत बसायचं नाहीये. त्याला काय म्हणायचं तुम्ही डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x रे. तर dx ची डायरेक्ट व्हॅल्यू लिहायची. काय म्हणाल टॉइस dt अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. प्रॉब्लेम मध्ये जो प्रेझेंट असेल त्याची व्हॅल्यू होणार आहे. cos x ची व्हॅल्यू किती लिहिता 1 मायनस t स्क्वेअर अपॉन 1 प्लस रे t स्क्वेअर. ओके. मग आता i इज इक्वल टू बघा बरं. मग याला सॉल्व करण्याचं सिंपल कन्वर्शन आपण सांगतोय. लक्ष द्या. मग dx ची व्हॅल्यू कशी लिहायची म्हटलं टॉइस dt अपॉन न लिहिता इथे डिनॉमिनेटरला लिहिलं तरी चालतं. स्क्वेअर ब्रॅकेट. ओके. काय म्हणा 5 मायनस 4 cos x ची व्हॅल्यू किती आता cos x ची व्हॅल्यू रे 1 मायनस t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर ब्रॅकेट ऑल्सो कंप्लीट रे. मग i इज इक्वल टू काय म्हणता येईल 2 कॉन्स्टंट बाहेर काढायचं. किती येईल पहा dt अपॉन ना किती 1 प्लस t स्क्वेअर. ओके. मग काय करतो आपण या टर्मला याला क्रॉस करायचं ना. याला क्रॉस केल्यानंतर किती मिळतं बघा 5 प्लस 5 t स्क्वेअर रे. ओके. मग आता याला क्रॉस मल्टिप्लाय करतोय मी 5 प्लस 5 t स्क्वेअर मायनस 4 रे आणि प्लस किती आलं 4 t स्क्वेअर अपॉन कोणती व्हॅल्यू 1 प्लस t स्क्वेअर रे. 1 प्लस t स्क्वेअर गेट्स रे कॅन्सल. किती मिळतं i इज इक्वल टू टॉइस dt अपॉन बघा 5t स्क्वेअर आणि 4t स्क्वेअर किती मिळतं 9t स्क्वेअर प्लस 5 मायनस 4 किती 1. ओके. बघा आता इथे काय म्हणतो आपण स्क्वेअर टर्म आणि हा कॉन्स्टंट असेल तर किती दिस व्हॅल्यू 2 into मग आपण परफेक्ट स्क्वेअर म्हटलं होतं ना याला की काय असेल कोएफिशिएंट ऑफ t स्क्वेअर मस्ट बी 1 2/9 कॉमन काढलाय dt अपॉन कोण रे t स्क्वेअर प्लस 1/4 येतं 9. ओके. मग i इज इक्वल टू 2/9 इंटिग्रल ऑफ dt अपॉन याला मी परफेक्ट स्क्वेअर मध्ये बनवतोय t स्क्वेअर प्लस 1/3 चा होल 3 किती आला रे स्क्वेअर. कोणता फॉर्म्युला x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर. मग i इज इक्वल टू 2/9 काय फॉर्म्युला लिहिणार x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर 1 अपॉन a म्हणजे कोण 1/3 tan इन्व्हर्स x अपॉन म्हणजे t अपॉन a 1/3 प्लस किती रे c.
कसं असेल बघा 3 3 जा 9 मग I ची व्हॅल्यू सांगा 2/3 इसको फिर ऊपर उछालो म्हणजेच किती आलं tan इन्व्हर्स लक्ष द्या ना किती थ्राईस रे टी ची व्हॅल्यू किती येते tan x/2 प्लस किती येतं c तेच ते प्रकारचं कन्व्हर्शन आहे प्रॉपरली लक्ष द्यायचं की साइन आणि कॉस प्रॉब्लेम मध्ये प्रेझेंट असेल तर काय प्रूव्ह ठेवतो आपण tan x/2 t पूर्ण डिटेल सॉल्व करायचं नाहीये dx ची डायरेक्ट व्हॅल्यू लिहायची टॉइज dt अपॉन 1 प्लस t स्क्वेअर cos x ची 1 मायनस t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर ती व्हॅल्यू आता पुट अप ठेवायची टॉइज dt इथे न लिहिता डिनॉमिनेटरला लिहायचं 1 प्लस t स्क्वेअर इन स्क्वेअर ब्रॅकेट 5 मायनस 4 cos ची व्हॅल्यू पुट अप ठेवली मग याचा क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे आपण आता क्रॉस मल्टिप्लाय बघा किती होईल हा 1 प्लस t स्क्वेअर ॲज इट इज 5 प्लस 5t स्क्वेअर नंतर या -4 नी मल्टिप्लाय करा -4 प्लस 4t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर 1 प्लस t स्क्वेअर गेट्स रे कॅन्सल ओके किती आलं मग 5t स्क्वेअर आणि 4t स्क्वेअर 9t स्क्वेअर प्लस 1 आणि नंतर मग काय म्हणायचं हा झाला परफेक्ट स्क्वेअर व्हेरिएबल स्क्वेअर आणि कॉन्स्टंट t स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 पाहिजे म्हणून 9 ला कॉमन घेतलंय t स्क्वेअर प्लस 1/9 झाला ठीक आहे मग आता हा 2/9 तसाच मग 1/9 ला परफेक्ट स्क्वेअर मध्ये मी अरेंज करतोय ठीक आहे आता परफेक्ट स्क्वेअर मध्ये जर आपल्याला अरेंज करायचं असेल तर बघता येईल ना आपल्याला काय म्हणतो आपण आता इथे बघा these are 1/3 हा 2/3 झाला मग इसको फिर ऊपर किती 3 tan x/2 प्लस किती येतं c ओके बघा आता आपण आता पुढचा प्रॉब्लेम एक्सरसाइज 3.2 बी मधलं सेकंड मधलं हे पहिलं प्रॉब्लेम पहा लक्ष द्या dx अपॉन 3 प्लस 2 sin x रे मगाशी आपण कॉसचा प्रॉब्लेम घेतलं आता आपण साइनचा प्रॉब्लेम घेतोय पहा प्रॉपरली लक्ष द्या तुम्ही तुमच्या टाइप लक्षात आली पाहिजे काय म्हणता येईल आता 3 प्लस 2 sin ऑफ x नाही ना मग आता इथे काय असेल मग sin असो की कॉस असो काय करता येईल पुट रे किती tan x/2 t मग आपण याला डिफरंशिएट करणार विथ रिस्पेक्ट टू कोण x रे मग आता इथे पहा डायरेक्ट सांगितलंय मी dx ची व्हॅल्यू लिहायची आहे तुम्हाला किती टॉइस dt अपॉन 1 प्लस t स्क्वेअर मग कोण प्रेझेंट आहे प्रॉब्लेम मध्ये साइन ना मग आता sin x ची व्हॅल्यू काय आहे बघा 2t अपॉन 1 प्लस रे t स्क्वेअर आता ती व्हॅल्यू यामध्ये पुट अप ठेवायची आहे आता dx ची व्हॅल्यू सांगा बरं किती येतं dx ची व्हॅल्यू पहा इथे दिसते तुम्हाला किती टॉइस dt इथे न लिहिता त्याला डिनॉमिनेटर मध्ये लिहायचं 1 प्लस t स्क्वेअर इन ब्रॅकेट मध्ये रे किती येणार आता झालंय मग आता 3 प्लस स्क्वेअर ब्रॅकेट 3 प्लस 2 sin ची व्हॅल्यू 2t अपॉन 1 प्लस रे t स्क्वेअर ब्रॅकेट ऑल्सो कंप्लीट ना रे 2 कॉन्स्टंट आहे बाहेर काढायचं 2 into dt upon 1 plus कोण t square in bracket चला क्रॉस मल्टिप्लाय करा बरं किती येते सांगा 3 plus रे 3t square plus 2 2 जा कोण 4t upon 1 plus रे t square 1 plus t square gets रे cancel मग I is equal to 2 integral of dt upon पहा लक्ष द्या किती 1 plus t स्क्वेअर तर कॅन्सल ना ते मिळालं कोणतं इक्वेशन क्वाड्रॅटिक 3t स्क्वेअर प्लस 4t प्लस किती येतं 3 आता बघितलं तुम्ही कोणतं इक्वेशन दिसून राहिलं तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे आता क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल तर आपल्याला माहित आहे ना ते कसं सॉल्व्ह करणार मी कंप्लीटिंग स्क्वेअर रे आता कंप्लीटिंग स्क्वेअर ने सॉल्व्ह करायचं असेल तर कंप्लीटिंग स्क्वेअर ची पहिली मेथड आहे पहिली फर्स्ट स्टेप आहे कोएफिशिएंट ऑफ t स्क्वेअर मस्ट बी 1 3 कॉमन काढा बरं t स्क्वेअर प्लस 4/3t प्लस किती येतं 1 आले मग काय म्हणायचं ठीक आहे कोएफिशिएंट ऑफ t स्क्वेअर मस्ट बी 1 आहे मग अरे 2/3 काय सांगितलं आपण आठवतंय मग कोएफिशिएंट ऑफ t स्क्वेअर जर 1 असेल रे तर काय लिहायचं दोन टर्म तुम्ही ऍज इट इज लिहायच्या लिहिल्या मग काय म्हटलं मग मी मिडल टर्म कोण आहे 4/3 मिडल टर्मला 2 नी डिवाइड करायचं किती येणार 4/3 डिवाइड बाय 2 4/6 नाही
4/3 डिवाइड बाय 2 4/6 त्याला सिम्पलेस्ट बनवायचं आहे किती 2/3 त्याचा स्क्वेअर ऍड करा 4/9 प्लस 1 मायनस रे 4/9 ओके मग रे हा 2/3 इंटिग्रल ऑफ dt अपॉन पहा बरं तीन टर्म वरून डायरेक्ट परफेक्ट स्क्वेअर t मिडल टर्म वर साइन प्लस 2/3 चा स्क्वेअर आता क्रॉस मल्टिप्लाय करा 9 - 4 अपॉन कोण 9 मग I इज इक्वल टू 2/3 इंटिग्रल ऑफ dt अपॉन कोण रे t प्लस 2/3 चा स्क्वेअर 9 - 4 5 ना 5 परफेक्ट स्क्वेअर नाहीये √5 अपॉन 3 चा होल स्क्वेअर कोणता फॉर्म्युला सांगा x² + a² रे 2/3 ठीक आहे 1 अपॉन a म्हटल्यानंतर √5 अपॉन कोण 3 किती आलं tan इन्व्हर्स x पूर्ण व्हॅल्यू लिहा t प्लस 2/3 अपॉन a म्हणजे √5 अपॉन 3 प्लस c आता रे 3 कॅन्सल 2 अपॉन √5 किती tan इन्व्हर्स क्रॉस करा बरं याला किती येतं बघा 3t प्लस 2 हा ठीक आहे अपॉन 3 इथे √5 अपॉन 3 प्लस c आता t ची ओरिजिनल व्हॅल्यू ठेवायची आहे तुम्हाला काय म्हणाल सांगा 3 tan x/2 प्लस 3 अपॉन √5 प्लस किती येतं c ओके या टाइपचा प्रॉब्लेम साइन असतात पहा नेक्स्ट प्रॉब्लेम्स हा काय म्हणते तो इंटिग्रल ऑफ रे dx अपॉन 3 - 2 sin of x प्लस रे 5 cos of x ना मग काय म्हणता येईल आपल्याला इथे बघा की जर प्रॉब्लेम मध्ये साइन आणि कॉस दोन्ही कंटेन आहे ठीक आहे दोन्ही कंटेन असेल तर काय म्हणायचं बघा पुट रे कोण tan x/2 इज इक्वल टू t आता पुन्हा तेच ते प्रॉब्लेम्स आहे ना हा काय म्हणाल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू कोण रे x ना मग मी काय सांगितलं dx ची व्हॅल्यू लिहायची किती टाइज dt अपॉन t². आतापर्यंत सेपरेट साइन किंवा कॉस राहत होतो या प्रॉब्लेम मध्ये दोन्ही कंटेन आहे म्हणून दोन्ही याच्या व्हॅल्यू लिहावं लागेल sin x ची व्हॅल्यू 2t अपॉन 1 + t², cos x ची व्हॅल्यू रे 1 - t² अपॉन कोण येतं 1 + t². ओके मग I इज इक्वल टू बघा इंटिग्रल ऑफ प्रोसेस तीच आहे प्रोसेस बदलायची नाही आहे dx ची व्हॅल्यू रे टाइज dt इथे अपॉन न लिहिता 1 + रे t² स्क्वेअर ब्रॅकेट ओके मग बघा बरं 3 - 2 sin ची व्हॅल्यू किती 2t अपॉन 1 + रे t² नंतर cos ची व्हॅल्यू ना 5 इन ब्रॅकेट मध्ये 1 - t² अपॉन 1 + रे t². ओके मग आता याच्यामध्ये कॉमन बेस पहा बरं कोण आहे I इज इक्वल टू 2 ला बाहेर काढायचं dt किती येतो 1 + t² इन ब्रॅकेट आता 1 + t² कॉमन एलसीएम नाही यानी मल्टिप्लाय करा किती येतं सांगा 3 + 3t² -2 नी मल्टिप्लाय करा मायनस किती रे 4t आणि +5 नी मल्टिप्लाय करा 5 - 5 किती t² आणि अपॉन कोणाला सांगा 1 + t². 1 + t² गेट्स कॅन्सल 2 * dt सांगा बरं किती येतं कॉन्स्टंट 3 + 5 कोण 8 नंतर मायनस कोण 4t आणि 3t² - 5t² किती आला -2t² आलं रे मग आता कोणतं इक्वेशन म्हणाल क्वाड्रॅटिक आता आपल्याला माहित आहे ना जर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल तर त्याला आपण कसं सोडवतोय सॉल्विंग बाय कॉम्प्लिटिंग स्क्वेअर रे आता कॉम्प्लिटिंग स्क्वेअर ची पहिली स्टेप तुम्हाला माहित आहे की कोएफिशियंट ऑफ t² मस्ट बी 1 मी किती 2 कॉमन घेतोय किती सांगा 4 - 2t मायनस कोण रे t². 2 नी डिवाइड करा ना 4 2 नी डिवाइड केलं तर 4 - 2t - t². मग काय म्हणता येईल
कोइफिशियंट ऑफ टी स्क्वेअर मस्ट बी 1, मस्ट बी पॉझिटिव्ह. 1 आहे पण पॉझिटिव्ह नाही. काय करणार? मायनस साइन कॉमन, टी स्क्वेअर प्लस कोण रे 2t. आलं? मग काय म्हणता येईल? dt अपॉन, लक्ष द्या, 4 मायनस कोइफिशियंट ऑफ टी स्क्वेअर जर 1 असेल तर दोन टर्म ॲज इट इज लिहायच्या. लिहिल्या. मिडल टर्म कोण आहे? 2 डिवाइड बाय 2 किती? 1. त्याचा स्क्वेअर ऍड करा आणि सबट्रॅक्ट करा. मग रे इंटिग्रल ऑफ dt. आता हा 4 ना, या तीन टर्म वरून तर परफेक्ट स्क्वेअर लिहिणार. मायनस मायनस प्लस, तो कॉन्स्टंटच्या जवळ आणायचा. मायनस किती रे? टी स्क्वेअर प्लस 2t प्लस 1 कोणाचा एक्सपान्शन? t प्लस 1 चा होल 3 स्क्वेअर. आता इथे बघा ना, 4 प्लस 1 कोण? 5. 5 चा परफेक्ट स्क्वेअर सांगा मला. √5 चा होल 3 स्क्वेअर मायनस रे t प्लस 1 चा होल 3 स्क्वेअर. कोणता फॉर्म्युला? a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर आहे. आठवते? 1 अपॉन टॉइस a रे म्हणजे √5 लॉग ऑफ ना कोण? a प्लस x म्हणजे t प्लस 1 नंतर a मायनस x म्हणजे t प्लस 1 प्लस c. ओके. मग रे 1/2√5 दिसतंय? लॉग ऑफ t ची व्हॅल्यू ठेवून द्या ना, √5 प्लस tan x प्लस 1. इथे √5 मायनस tan x मायनस 1 प्लस किती येतं? c. ओके. दीज आर द रिक्वायर्ड प्रॉब्लेम. ठीक आहे. हा बघा, आता त्या दुसऱ्या टाइपवर प्रॉब्लेम्स आहे. प्रॉब्लेम मध्ये साइन आणि कॉस नाहीये रे. आता cos 2x कंटेन आहे. आता समजा sin 2x असो की cos 2x असो, आपण काय सांगितलं की प्रॉब्लेम काय पुटअप ठेवायचा? आता जर 2x sin 2x किंवा cos 2x असेल तर फक्त सबस्टिट्यूशन बदलतं रे. पुट सांगा किती? आता tan x t, x/2 नाही, sin किंवा cos असेल तर x/2 आहे. मग रे डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. आता इथे dx ची व्हॅल्यू पहा किती? फक्त dt अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. cos 2x ची व्हॅल्यू तीच आहे आता, 1 मायनस t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर. मग I इज इक्वल टू रे dx ची व्हॅल्यू किती सांगा? dt अपॉन, टेक्निक लक्षात आला असेल, 1 प्लस t स्क्वेअर इन स्क्वेअर ब्रॅकेट 3 मायनस 2 इंटू 1 minus t square upon 1 plus t square. Bracket also complete रे. मग I is equal to बघा ना, dt upon 1 plus t square. आता याला क्रॉस करा बरं. 3 plus कोण? 30 square. आलं? मग -2 नी मल्टिप्लाय करा, -2 प्लस किती आला? 2t square अपॉन 1 plus t square रे. 1 plus t square कॅन्सल. मग कोणती व्हॅल्यू मिळते ते तर सांगा मला. dt अपॉन 3t square plus 2t square किती रे? 5t square. 3 minus 2 किती आला? प्लस 1. आलं? मग आता दोनच टर्म आहे, व्हेरिएबल स्क्वेअर आणि कॉन्स्टंट आहे. मग पहिली स्टेप, कोइफिशियंट ऑफ t स्क्वेअर मस्ट बी 1. 1/5 कॉमन घेतो, t स्क्वेअर प्लस 1/5. मग बघा, या 1/5 ला आपल्याला परफेक्ट स्क्वेअर बनवायचा आहे रे. काय म्हणाल? 1/√5 चा स्क्वेअर. कोणता फॉर्म्युला? x² प्लस a². मग रे 1/5 1/a म्हणजे 1/√5 किती? tan इन्व्हर्स t अपॉन a म्हणजे 1/√5 प्लस c. ओके. इसको फिर ऊपर म्हणजे किती येतं? या 5 ला चेंज करा, √5 इंटू √5 आणि वरती जाईल ना किती? √5 tan इन्व्हर्स रे. इसको फिर ऊपर √5t प्लस c. आता एक √5 कॅन्सल, किती? 1/√5 tan इन्व्हर्स √5 किती येतं? tan x प्लस किती येतं? c. कारण की आपण पुट काय ठेवलं? tan x ठेवलं. जर cos 2x असेल तर फक्त त्याच टाइपचं प्रॉब्लेम्स आहे ते बघा. हा बघा काय ते
मग आता पुढचं प्रॉब्लेम आता या टाइपचं लक्ष द्या. dx upon 3 plus 2 sin 2x plus 4 रे cos 2x. आपण काय सांगितलं, समजा sin x प्रेझेंट असेल, हा बघा sin x असेल किंवा cos x असेल तर tan x/2 आणि sin 2x किंवा cos 2x असेल तर काय पुट ठेवायचं, पुट tan x t. लक्ष द्या, डिफरंशिएट विथ रिस्पेक्ट टू x रे. dx ची व्हॅल्यू येणार किती येतं बघा, dt upon 1 plus t square. cos 2x ची व्हॅल्यू 1 minus t square upon 1 plus t square आणि sin 2x ची व्हॅल्यू 2t upon 1 plus t square. ठीक आहे. मग I is equal to बघूया ना रे, dx ची व्हॅल्यू पहा, dt upon 1 plus t square in bracket किती येतं पहा, 3 plus 2 sin 2x ची व्हॅल्यू 2t upon 1 plus t square plus 4 into cos ची व्हॅल्यू ठेवायची आहे 1 minus t square upon 1 plus t square. फक्त त्या टाइप मध्ये आणि या टाइप मध्ये कोणत्या व्हॅल्यू मध्ये फरक आहे, dt च्या. ओके, मग I is equal to dt, ही टर्म तर तशीच ना रे, 1 plus t square. कॉमन एलसीएम सांगा, 1 plus t square नी क्रॉस करा, 3 plus 3t square, 2 2 जा 4t प्लस रे 4 मल्टीप्लाय करा ना, माइनस किती 4t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर रे. हा 1 प्लस t स्क्वेअर कॅन्सल, किती येतं dt अपॉन, पहा बरं 3 प्लस 4 7 प्लस किती येतं 4t, 3t स्क्वेअर मायनस 4t स्क्वेअर म्हणजे मायनस t स्क्वेअर आलाय. मग काय म्हणाल की these are which type of equation, quadratic. आता जर तो क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल तर त्याला काय सांगतो आपण, कोणती मेथड आहे, कंप्लीटिंग स्क्वेअर. कंप्लीटिंग स्क्वेअर मध्ये काय म्हणतो आपण, कोएफिशिएंट ऑफ t स्क्वेअर मस्ट बी 1, मस्ट बी पॉझिटिव्ह. 1 तर आहे ना रे, पॉझिटिव्ह बनवण्यासाठी काय करता, 7 प्लस किती 7 मायनस साइन कॉमन काढा, किती येते t स्क्वेअर मायनस 4t आलं. मग I is equal to dt upon 7 minus 3, कोएफिशिएंट ऑफ t स्क्वेअर 1 आहे तर दोन टर्म ॲज इट इज, पुढे मिडल टर्म कोण आहे 4 डिवाइड बाय 2 किती आला 2, त्याचा स्क्वेअर ऍड करा आणि त्यालाच सबट्रॅक्ट करेल. मग बघा dt अपॉन किती 7, तीन टर्म वरून परफेक्ट स्क्वेअर